नक्की प्रशांत, तुम्ही असेच सोबत रहा. केंद्रीय निवडणूक आयोगाच्या परिसरातूनच आपण सोबत आहात आणि थेट आम्हाला माहिती देताय. सुनावणी काही क्षणामध्ये सुरू होईल, त्याविषयीचे अपडेट्स तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद. या सगळ्या सुनावणी दरम्यान काही प्रतिक्रिया आपल्यापर्यंत पोहोचत आहेत, नेत्यांच्या त्या प्रतिक्रिया आहेत, त्या बघूयात. आज आमचे काउन्सिल्स आहेत, वकील मंडळी आमची बाजू मांडतील आणि जो एक मुद्दा किंवा जे ज्याप्रमाणे गेल्या वेळेला त्यांच्या वकिलांनी मांडलं गेलं ते सगळे मुद्दे खोडून काढतील, कारण त्याच्यामध्ये तथ्य काहीच नाही. ज्यांनी ज्यांनी पाहिलंय, कायद्याचं ज्ञान असू द्या किंवा ज्यांना कॉमन सेन्सच्या ह्याने सुद्धा पाहिलं तरी कळते की कसं दांभिकता त्यात होती किंवा कशा रीतीने खोटी बाजू मांडण्यात आली होती. त्यामुळे आज ह्या सगळ्या गोष्टींचं निराकरण होईल. शिवसेना कोणाची हा तांत्रिक मुद्दा निवडणूक आयोगाकडे जाऊ शकतो. निवडणूक आयोग हे आता ज्या पद्धतीनं काय निर्णय त्याने मागच्या काळात दिले त्याच्यावरून कळलंय की काय होत आहे. शिवसेना कोणाची हा प्रश्न उपस्थित महाराष्ट्रात तरी होत नाही. शिवसेना बाळासाहेब ठाकरेंची आणि शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आहे तीच शिवसेना. शिवसेना एकच आहे. लोकशाहीमध्ये बहुमताला महत्व आहे, त्यामुळं आम्हाला विश्वास आहे की या सगळ्या बाबी ज्या आम्ही दाखल केलेल्या आहेत माननीय केंद्रीय निवडणूक आयोगाच्या समोर, या सगळ्या बाबींचा विचार माननीय केंद्रीय निवडणूक आयोग करेल आणि ज्याच्याकडे बहुमत आहे त्यालाच अधिकृत पक्ष म्हणून आणि अधिकृत पक्षाचं चिन्ह म्हणून माननीय केंद्रीय निवडणूक आयोग मान्यता देईल असा आम्हाला विश्वास आहे. आतापर्यंत नेमकं काय झालं यावर नजर टाकणार आहोत. 25 ऑगस्टला घटनापीठात ठाकरे आणि शिंदेंच्या पक्षाकडून दावा करण्यात आला. 6 सप्टेंबरला संबंधित सगळ्या प्रकरणाची एकत्रित सुनावणी घेण्याचा निर्णय झाला. 27 सप्टेंबरला उद्धव ठाकरे गटाचा अर्ज फेटाळत खरी शिवसेना कुणाची याचा निर्णय निवडणूक आयोगाकडे सोपवण्यात आला. ४ ऑक्टोबरला धनुष्यबाण चिन्हाकरता एकनाथ शिंदेंच्या पक्षाची केंद्रीय निवडणूक आयोगात सुनावणी सुरू झालेली आहे. केंद्रीय निवडणूक आयोगात महत्वाची सत्ता संघर्षासंदर्भातली सुनावणी सुरू झालेली आहे. या घडीची सगळ्यात मोठी बातमी शिवसेना नेमकी कोणाची, धनुष्यबाण नेमका कोणाचा, याची सुनावणी केंद्रीय निवडणूक आयोगात सुरू झालेली आहे. अनेक वर्षांनंतर पहिल्यांदाच प्रत्यक्ष सुनावणी केंद्रीय निवडणूक आयोगात होतीये, ती सुद्धा इतक्या महत्वाच्या विषयावर होतीये. शिवसेना हा पक्ष कुणाचा, धनुष्यबाण हे चिन्ह कोणाला मिळणार, ठाकरेंना मिळणार का शिंदेंना मिळणार, हा प्रश्न आहे. आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. प्रशांत, काय अपडेट? महत्त्वाचं म्हणजे केंद्रीय निवडणूक आयोगाच्या संदर्भात जी सुनावणी सुरू आहे ती सुनावणी सुरू झालेली आहे. आता युक्तिवाद ज्या पद्धतीनं केला जातो त्या संदर्भात विचारला जात आहे की प्रथमतः जो महेश जेठमलानी यांचा युक्तिवाद आहे त्या संदर्भात निश्चितपणे कपिल सिब्बल यावरती उत्तर देण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. सध्याकडीला सुनावणी सुरू झाल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. सुनावणी सुरू झाली आहे अशीही माहिती व्यक्त केली जात आहे. समोर जी आपल्याला इमारत दिसत आहे त्यामध्ये जर बघितलं आपण, यामधल्या तिसऱ्या माळ्यावरती साधारणतः एक कोर्ट आहे जे इलेक्शन कमिशनचं कोर्ट असं संबोधलं जातं, ज्यामध्ये तीनही आयुक्त बसतात. त्या तीनही आयुक्तांच्या समोर हे सर्व वकील ज्यांच्याकडे जे जे कागदपत्र आहेत त्या कागदपत्राच्या आधारावरती सुनावणी करतात. सुनावणी करताना त्याचा युक्तिवाद ज्या पद्धतीनं आहे यावेळेस प्रयत्न असणार आहे की महेश जेठमलानी यांनी जो युक्तिवाद केला आहे तो कपिल सिब्बल निश्चितपणे खोडून टाकतील. पण आता सुनावणीला सुरुवात झाली ही याकडची अत्यंत महत्वाची बातमी आहे. जसं तुम्ही म्हणालात प्रशांत की खूप वकिलांची फौज दाखल झालेली आहे केंद्रीय निवडणूक आयोगात, तर शिंदेच्या बाजूने कोणकोण आपलं म्हणणं मांडणार आहे, कोणकोणते वकील आपलं म्हणणं मांडणार आहेत आणि ठाकरेंच्या बाजूने कोणकोणते वकील आपलं म्हणणं मांडणार आहेत याच्याविषयी आपल्या प्रेक्षकांना पुन्हा एकदा सांगाल का? महत्वाचं म्हणजे जर बघितलं ॲडव्होकेट महेश जेठमलानी, ॲडव्होकेट मनिंदर सिंग,
ॲडव्होकेट निहाल ठाकरे हे बाळासाहेबांशी शिवसेना या पक्षाच्या वतीनं युक्तिवाद करणार आहे. तर ठाकरे गटाच्या वतीनं जर बघितलं ॲडव्होकेट कपिल सिब्बल, ॲडव्होकेट देवदत्त कामत, ॲडव्होकेट सनी जैन हे तीन वकील निश्चितपणे आपला युक्तिवाद करणार आहे. आणि यासाठीच यांच्यासह त्या त्या वकिलांच्या ज्येष्ठ वकिलांसोबत जे कौन्सिल ऑफ सुप्रीम कोर्टातले ॲडव्होकेट ऑफ कौन्सिल आहे त्यांच्यासोबत जे त्यांचे सहकारी आहे ते देखील यावेळेस पोहोचलेले आहेत. तर प्रमुख ते साधारणतः तीन जे वकील आहेत ते या संदर्भात युक्तिवाद करतील. पहिल्या त्या गटाचे तीन वकील, या गटाचे तीन वकील आणि दरम्यानच्या काळात काही मुद्दे खोडून टाकण्याचा देखील प्रयत्न होईल. त्यामुळे त्या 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 वकिलांच्या वतीने ते मुद्दे खोडण्याचा प्रयत्न होण्याची शक्यता आहे. आजचा दिवस महत्त्वाचा आहे का, आज निर्णय येऊ शकतो का आणि निर्णय राखीव ठेवला जाईल असं आपण जे म्हणत होतात त्याची काय कारणं असू शकतात? नाही, ज्या पद्धतीनं कोर्ट काय निर्णय देईल या संदर्भात फक्त कयास लागला जाऊ शकतो. काय निर्णय येईल या घडीला स्पष्ट, कारण की जोपर्यंत कोर्ट आदेश देत नाही तोपर्यंत कोर्टच्या आदेशावर आपल्याला कुठल्याही प्रकारचं वक्तव्य करता येत नाही. कारण की त्याला एक संविधानात्मक आणि घटनात्मक तरतुदी असतात आणि ज्याला कोर्टाचा अपमान समजलं जातं. त्यामुळे सध्या कयास असे लगावले जात आहे की आज निश्चितपणे काही आदेश येण्याची शक्यता आहे. तो आदेश काय असेल हे लवकरच कळेल, कारण की कशा पद्धतीचा आदेश आहे. पण महत्वाचं म्हणजे कयास असेही लगावले जात आहे की या संदर्भात आजचा निर्णय जो संपूर्ण युक्तिवर झाल्यानंतर राखीव ठेवण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. राखीव यासाठी की या संदर्भात पुन्हा एकदा कायदेशीर तरतुदीच्या आधारावरती चर्चा होईल आणि त्याच्या आधारावरती जर बघितलं आपण तर दोन दो कशी सुनावणी होते हे पाहावं लागेल. तीन न्यायाधीश, तीन आयुक्त आहे, तीन आयुक्तासमोर हे सगळे वकील आहे. याशिवाय इलेक्शन कमिशनचं एक खास करून जर बघितलं आपण तर इलेक्शन कमिशनचं एक वकिलांचं पॅनल आहे, ते पॅनल देखील उपस्थित आहे. त्या पॅनलमध्ये 6 ते 9 वकील असतात जे वकिलां खास करून पीपल्स रिप्रेझेंटेटिव्ह ॲक्टच्या संदर्भातल्या ज्या तरतुदी आहे आणि त्याला कायदेशीर कशा आहेत ते आणि यांच्याकडून जे युक्तिवाद होतं त्यामध्ये कसा कायदेशीर म्हणणं आहे हे सगळं मांडण्याचा प्रयत्न होण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकीकडे वकिलांचं पॅनल जे सरकारी पॅनल असेल केंद्रीय निवडणूक आयोगाचं, त्यानंतर तीन निवडणूक आयुक्त आणि युक्तिवाद करणारे वकील अशा या सगळ्याच्या समोर आणि सोबतच त्या त्या पक्षाचे प्रतिनिधी, जसं बाळासाहेबांच्या शिवसेना पक्षाच्या प्रतिनिधी जे आहेत ते राहुल शेवाळे आहेत, तर अनिल परब आणि अनिल देसाई हे शिवसेना उद्धव पक्षाचे प्रतिनिधी आहेत. स्वर्णा, प्रशांत, गेल्या वेळी गरमागरम युक्तिवाद झाला होता, बाहेर आल्यानंतर नेत्यांचे चेहरेच खूप काही सांगून जात होते. दोन्ही पक्षातल्या सगळ्याच नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे, अक्षरशः करो व मरोची परिस्थिती आहे. असं असताना आज काय युक्तिवादात मुद्दे येऊ शकतील? नाही, महत्त्वाचं म्हणजे ज्या पद्धतीनं पहिला एक युक्तिवाद जो महेश चेटमलानी यांच्या वतीनं करण्यात आला होता की ही सर्व जी सुनावणी आहे आणि ही जी सर्व जी घटना आहे शिवसेनेची, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची, ही बेकायदेशीर आहे आणि बोगस आहे. कारण की त्यामध्ये त्यांनी म्हटलं होतं की महेश चेटमलानी युक्तिवाद करताना की शिवसेना पक्ष शिवसेना प्रमुख जे होते बाळासाहेब ठाकरे यांच्या हयातीमध्ये हा निर्णय घेण्यात आला नाही, त्यांचा देहांत झाल्यानंतर हा निर्णय घेण्यात आला आहे आणि नवीन पद तयार करण्यात आलं आहे शिवसेना पक्षप्रमुख. या पक्षप्रमुखाच्या पदालाच मान्यता नाही आहे, त्यामुळे सगळं बेकायदेशीर आहे अशा प्रकारचा दावा त्यांनी केला होता संपूर्ण युक्तिवादादरम्यान. त्या दाव्याला खोडून काढण्याचा प्रयत्न कुठेतरी आजच्या सुनावणी दरम्यान कपिल सिब्बल यांच्या वतीनं होण्याची शक्यता आहे. त्यामुळे हे अत्यंत महत्त्वाचं आहे की तो दावा कशा वतीनं कपिल सिब्बल खोडून काढतात. दुसरा दावा जो खास करून बघितला जातो की संख्याबळ नाही आहे आणि ज्या पद्धतीने आमदार आणि खासदारांची संख्या बघितली तर हे बाळासाहेबांच्या शिवसेनेकडे जास्त आहे, त्यामुळे हा देखील दावा कसा खोडून काढला जातात कपिल सिब्बल हे देखील पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. स्वर्णा, कुणाच्याही बाजूने जरी निर्णय लागला तरी हा निर्णय कुठल्या तरी एका पक्षाच्या नेत्यावर सगळ्या पदाधिकाऱ्यांवर कार्यकर्त्यांवर परिणामकारक ठरणार आहे, चित्र पालटणारा असा हा महाराष्ट्रातला ऐतिहासिक निर्णय असेल तर त्याच्याविषयी दिल्लीमध्ये काय चर्चा सुरू आहे?